हेलो स्टूडेंट, आवर नेक्स्ट चैप्टर इज कंपोजिशन ऑफ मैटर। द सिक्स चैप्टर इज कंपोजिशन ऑफ मैटर। इन प्रीवियस स्टैंडर्ड वी हैव सीन ऑल द सब्सटेंसेस, ऑल द मैटर्स आर मेड अप ऑफ एलिमेंट्स, एटम्स, कंपाउंड्स, मॉलिक्यूल्स एंड मिक्सचर। दीज आर द सर्टन वर्ड्स वी आर यूज फॉर द मैटर्स। सो देर आर सर्टन क्वेश्चन। फर्स्ट, वट आर द वेरियस स्टेट्स ऑफ मैटर? देर आर थ्री स्टेट्स ऑफ मैटर: सॉलिड, लिक्विड एंड gaseous. What is the difference in ice, water and steam? It is, ice is in a solid state, water is in a liquid state and steam is in a gaseous state. Third question, what are the smallest particle of matter called? The smallest particle of matter called as atom. We have seen in the previous chapter the definition of atom. The smallest indivisible indestructible particle of an element or matter called as atom. What are the types of matter? As we seen that there are three types of matter. One is a element, compound and mixture. Element, compound and mixture. Mostly there are two types, compound and mixture. Compound and mixture. अशे दोनच टाइप आहे, compound आणि mixture. आता compound आणि mixture काय आहे ते पुढे गेल्यानंतर आपण पुन्हा स्टडी करणारच आहोत. We saw in the previous standard that all the objects that we see around us and also those which cannot be seen are made of same or other matters. For example, there is a one question: classify the following matter into three groups: cold drink, air, sharbat, soil, water, wood and cement. Kontha criteria vaparna tumhi classification sathi? जर तुम्ही पुन्हा एकदा रीड केलं तर तुम्हाला लक्षात येईल. हा फर्स्ट आहे कोल्ड ड्रिंक, नेक्स्ट आहे एअर, नेक्स्ट शरबत, सॉइल, वॉटर, वूड अँड सिमेंट. दॅट मीन्स देर आर थ्री स्टेट्स ऑफ मॅटर: सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. कोल्ड ड्रिंक, लिक्विड, एअर, गॅसेस, शरबत, अगेन लिक्विड, सॉइल, सॉलिड, water, liquid, wood and cement are solid. What are the states of matter that you use as a criteria for the above classification? पुन्हा कोणते स्टेट आहेत? त्याच सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. त्या ठिकाणी एक एक्झाम्पल आहे, पण ट्राय दिस म्हटलं आहे. टेक सम मस्टर्ड सीड्स इन अ ट्रान्सपरंट प्लास्टिक जार, थ्रेड अ लॉन्ग थ्रेड ऍट अ सर्टन बिग at the center of a big balloon by means of needle and tie it tightly. म्हणजे काय, एक फुगा घेऊन त्याच्या मध्यभागी निडल लावून एक दोरा बांधला. स्ट्रेच दिस रबर डायफ्रॅम अँड फिक्स इट ऑन द माउथ ऑफ जार बाय मीन्स ऑफ रबर बँड. इथे दाखवल्याप्रमाणे सेकंड आकृतीमध्ये की जे मस्टर्ड सीड आहे त्या जारमध्ये भरलेले आहेत आणि ज्या दोऱ्याला आपण फुगा बांधलेला आहे तो ताणून ओढून त्या ग्लास जारच्या माउथवर फिट केलेला आहे. ना पुल द डायफ्रॅम अप अँड डाऊन विथ द हेल्प ऑफ थ्रेड, फर्स्ट स्लोली, देन विथ मॉडरेट फोर्स अँड देन विगरसली. रेकॉर्ड युअर ऑब्झर्वेशन. काय करायचं आहे तर तो दोरा जोरात ओढायचा, अगोदर हळू ओढायचा आहे, सोडायचा, नंतर जोरात ओढायचा आहे, सोडायचा आहे. अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण स्लो तो पुल करतो त्यावेळेस व्हायब्रेशन इन अ सेम प्लेस, म्हणजे जे पार्टिकल आहे ते एकाच जागी उडतात, आदळतात. व्हायब्रेशन म्हणजे कंपन होणे, आदळणे, कंपन होतो इथे. विथ मॉडरेट स्पीड किंवा मॉडरेट फोर्स व्हायब्रेशन इन सर्टन प्लेस, म्हणजे काय होतं, काही प्रमाणात ते जास्त उंच जातात, खूप नाही पण काही प्रमाणात. आणि जर खूप जास्त जोरात ओढलं तर खूप लांब जातं. दॅट मीन्स दे विगरसली मूव ऑर दे कॅन गो एनिवेअर रँडमली, खूप फास्ट आणि खूप जास्त लांब जातात. ऑन द अबव एक्सपेरिमेंट वी गिव एनर्जी लेस ऑर मोर टू द मस्टर्ड सीड्स बाय पुलिंग द डायफ्रॅम अप अँड डाऊन मेकिंग दे मूव डिफरंटली. द पार्टिकल्स इन अ सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस स्टेट्स ऑफ मॅटर हॅव मुवमेंट सम वॉट सिमिलर टू दॅट. हे एक्सपेरिमेंट कशासाठी केलं, तर जे पार्टिकल्स आहेत सॉलिड, लिक्विड अँड गॅसमध्ये ते कसे मूव होतात आणि त्यांच्यामध्ये किती डिस्टन्स असतं ते पाहण्यासाठी हा एक्सपेरिमेंट आहे. म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल, ज्यावेळेस ते जागेवर व्हायब्रेट होतात, जास्त उंच जात नाही, ज्यावेळेस आपण हळू टॅप करतो किंवा हळू ते पुल करतो, याचा अर्थ तो सॉलिड स्टेटमध्ये सेम प्रोसेस होते. जर थोडासा फोर्स वाढवला
मॉडरेट फोर्सने जर ते पुल केलं तर ते थोडे जास्त वरती जातात, याचा अर्थ ते लिक्विड स्टेटमध्ये, आणि जास्त जेव्हा पुल केलं तर ते जास्त उंच जातात, दॅट मीन्स इट इज अ गॅसी स्टेट. हे कसं आहे तर पहा इथे लक्षात येईल. अँड इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन ॲक्ट्स बिटवीन द पार्टिकल्स ऑफ मॅटर. इंटरमॉलिक्युलर म्हणजे दोन मॉलिक्युलमध्ये असलेले जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, तो ॲटम असो किंवा मॉलिक्युल, कोणती ना कोणती फोर्स ऑफ अट्रॅक्शन त्यांच्यामध्ये असतेच. द एक्सटेंट ऑफ पार्टिकल मुवमेंट इज डिटर्माइंड बाय द स्ट्रेंथ ऑफ दिस फोर्स. मग ती स्ट्रेंथ किती आहे, त्याच्यामध्ये असलेले जे फोर्स आहे त्याची स्ट्रेंथ कशावर डिपेंड आहे, तर ते पार्टिकल किती मूव होतात. फोर्स कशावर डिपेंड आहे तर ते पार्टिकलच्या मुवमेंटवर. जर पार्टिकल इझिली मूव होत नाही, याचा अर्थ दोन पार्टिकलमध्ये फोर्स काय असणार, जास्त असणार. जर स्लोली मूव होत असेल, हळूवार जास्त फोर्स लावल्यावर, तर ते याचा अर्थ त्यांच्यामध्ये फोर्स आहे पण मॉडरेट आहे. आणि जर खूपच कमी फोर्समध्ये त्यांची मुवमेंट जास्त होत असेल, खूप कमी फोर्समध्ये, तर त्याचा अर्थ त्यांच्यामध्ये जी फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे ते खूपच कमी आहे. लक्षात आलं कसं ते इथे दिसेल तुम्हाला. हे आहे सॉलिड स्टेट. फर्स्ट इथे एक कॅन किंवा डिस्क दाखवलेली आहे, प्लेट दाखवलेली आहे. तर इथे पाहिलं तर इंटर पार्टिकल डिस्टन्स म्हणजे पार्टिकल जे आहे ते एकमेकाच्या खूप जवळ आहे, आणि एका पर्टिक्युलर मॅनरने डेफिनेटली जे पार्टिकल्स आहे एका छान अरेंजमेंट झालेली आहे, म्हणजे त्यांना एक प्रकारचा विशिष्ट असा आकार दिसून येतो. पहा तुम्ही जवळपास सगळे सॉलिड पहा, त्यांना एक पर्टिक्युलर डेफिनाईट शेप आहे, आकार आहे. पुस्तक पहा, वही पहा, आपण पहा, प्रत्येकाला एक डेफिनाईट शेप आहे. दॅट मीन्स सॉलिड हॅव अ डेफिनाईट शेप इथे दिसून येतं. पण लिक्विड पाहिलं तर लिक्विडमध्ये पार्टिकल्समध्ये जास्त अंतर आहे, आणि ते रॅन्डमली आहेत, ते असे एका पर्टिक्युलर मॅनरने अरेंज झालेले नाही, ते रॅन्डमली मूव होतात, रॅन्डम आहेत, कोणत्याही दिशेला दिसतात. याचाच अर्थ त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची विशिष्ट अशी अरेंजमेंट नाही, दॅट मीन्स दे डू नॉट हॅव डेफिनेट अरेंजमेंट. पाण्याला कोणता विशिष्ट आकार असतो का, शेप आहे का, नाही. पाणी आपण ग्लासमध्ये भरलं तर ग्लाससारखा शेप होतो, जारमध्ये भरलं तर जारसारखा शेप होतो, म्हणजे जसा शेप हवा तसा आपण घेऊ शकतो पाण्याला. गॅस, गॅसचे पार्टिकल तो खूप लांब लांब असतात, त्यांच्यामध्ये खूप जास्त स्पेस असते, त्याच्यामुळे आपण जर पाहिलं फुगा भरला, आपण कितीही हवा भरली फुग्यामध्ये आणि तो दाबण्याचा प्रयत्न केला तो दाबला जातो, कारण त्यांच्यामध्ये खूप जास्त स्पेस आहे, खूप जास्त जागा आहे, मोकळी आहे. लक्षात आलं. आणि तशाच पद्धतीने जर गॅस आहे, जर गॅसचा विचार केला तर त्याला कोणत्याही प्रकारे डेफिनेट शेप नाही, आणि महत्त्वाचं ते म्हणजे याला आपण कोणताही शेप देऊ शकतो. याचा अर्थ आपण 500 लिटरचा गॅस जो आहे तो आपण 1 लिटरच्या बॉटलमध्ये भरू शकतो, कारण त्यांच्यामध्ये स्पेस जास्त आहे. याचा अर्थ तुम्हाला लक्षात आता, जिथे पार्टिकल एकमेकाच्या खूप जवळ आहे तिथे नक्कीच फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असणार. पार्टिकल क्लोज असेल, दे हॅव मोर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. इफ पार्टिकल गोज अवे, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन डिक्रीजेस. जवळ असेल पार्टिकल्स द फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असणार, पार्टिकल्स लांब गेले तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन कमी होणार. मग तुम्ही सांगा कशात जास्त असेल, सॉलिडमध्ये हाय असणार, सगळ्यात जास्त फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन मॅक्झिमम इन अ सॉलिड, लेस इन अ लिक्विड, अँड व्हेरी व्हेरी लेस इन अ गॅसेस. ओके, इथे म्हटलेलं इंटर पार्टिकल डिस्टन्स बघ का, नाही तर तुम्हाला वेगळं व्हायचं. डिस्टन्स म्हणजे पार्टिकलमधले असलेलं अंतर. सगळ्यात कमी कुठे आहे, सॉलिडमध्ये, सगळ्यात जास्त गॅसमध्ये, आणि कमी मध्यभागी, मिडल लिक्विडमध्ये. नेक्स्ट, The particles of solid are very close to each other and vibrate at their fixed position. Due to this, solids get properties like definite shape and volume and also high density and non-compressibility. So these are the properties of solid. The particles of solid are very close to each other. Particles जे आहे ते एकमेकाच्या खूप क्लोज असतात. And vibrate at their fixed position. ते एकमेकाच्या क्लोज असल्यामुळे त्यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त आहे, आणि ते व्हायब्रेटसुद्धा त्याच्या फिक्स पोझिशनला किंवा मेन पोझिशनला होत असते. ड्यू टू दिस सॉलिड गेट प्रॉपर्टीज लाईक डेफिनाईट शेप, म्हणजे सॉलिडला डेफिनाईट शेप असतो, एक विशिष्ट आकार असतो,
एंड व्हॉल्यूम म्हणजे त्यांना व्हॉल्यूमसुद्धा असतो. अँड ऑल्सो हॅव डेन्सिटी अँड नॉन कॉम्प्रेसिबिलिटी. डेन्सिटी जास्त असते म्हणजे आपण दगड पाण्यात टाकला तर दगड काय होतो, बॉटमला सेटल होतो, याचा अर्थ त्याला डेन्सिटी जास्त आहे. नॉन कॉम्प्रेसिबिलिटी, नॉन कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे काय, तर आपण जर सॉलिडला दाबण्याचा प्रयत्न केला, इफ यू आर ट्राईंग टू प्रेस द सॉलिड, हाताने बॉल प्लास्टिकचा जर आपण प्रेस करण्याचा प्रयत्न केला तर तो सहजासहजी प्रेस होत नाही, म्हणजेच काय, दे डू नॉट हॅव अ कॉम्प्रेसिबिलिटी बिकॉज दे आर इनकॉम्प्रेसिबल ऑर नॉन कॉम्प्रेसिबल, कारण आपण सॉलिडला दाबू शकत नाही, प्रेस करू शकत नाही. ओके, नेक्स्ट, द स्ट्रेंथ ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स इज मॉडरेट इन द लिक्विड स्टेट. लिक्विडमध्ये मात्र ती इंटरमॉलिक्युलर स्टेट जी आहे ती मॉडरेट आहे, म्हणजे मिडलला आहे, जास्त कमी नाही आणि जास्त नाही. दो इट इज नॉट स्ट्रॉंग इनफ टू फिक्स द पार्टिकल्स इन अ डेफिनाइट पोझिशन. आणि तेच कारण आहे की लिक्विडमधले पार्टिकल एका ठिकाणी थांबू शकत नाही. पाणी सांडलं की ते सगळीकडे जिकडे उतार असेल तिकडे जाते, सॉलिड तसं होत नाही. इट इज स्ट्रॉंग इनफ टू होल्ड देम टुगेदर, पण इतकंही कमी नाही आहे की ज्याच्यामुळे ते एकमेकाला चिकटून राहतात. तुम्ही पाण्याचे असे आपल्याला वाहायला लागलं तर ते एका फ्लोमध्ये वाहतं, एकमेकाला चिकटून असतं, असं नाही की तुकड्या तुकड्यात वाहतं. ॲज अ रिझल्ट लिक्विड हॅव अ डेफिनेट व्हॉल्यूम, त्याच्यामुळे त्याला डेफिनेट व्हॉल्यूम आहे, आकार नाही पण व्हॉल्यूम आहे, म्हणजे शेप नाही पण व्हॉल्यूम आहे, आकारमान आहे आकार नाही. हवेवर दे हॅव अ फ्लुइडिटी अँड देअर शेप इज नॉट डेफिनाईट, त्याला शेप नाही व्हॉल्यूम आहे आणि फ्लुइडिटी, फ्लुइडिटी म्हणजे वहन क्षमता. उतारावर टाकलं पाणी की ते आपोआप खाली वाहणं, वहन म्हणतो आपण. बट चेंजेस इन अकॉर्डन्स विथ द कंटेनर, व्हॉल्यूम आहे पण तो कंटेनरनुसार, सॉरी शेप आहे, शेप नाही कारण तो कंटेनरनुसार त्याचा शेप चेंज करतो. द इंटरमॉलिक्युलर, ठीक आहे, आता गॅसच्या बाबतीत बघा, द इंटरमॉलिक्युलर फोर्स इज व्हेरी वीक इन अ गॅसेस. इंटरमॉलिक्युलर फोर्स गॅसेसमध्ये सगळ्यात कमी आहे. डेफिनेशन तुम्हाला हे डिस्टिंग्विश करायचं आणि खालीसुद्धा त्यांनी डिस्टिंग्विश करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन कमी आहे. देअरफोर द कन्स्टंट पार्टिकल्स ऑफ गॅसेस मोर फ्रीली अँड ऑक्युपाय ऑल द अवेलेबल स्पेस. त्यांच्यामध्ये स्पेसच इतकं आहे की लागेल त्या स्पेसमध्ये, लागेल त्या जागेत ते ऑक्युपाय होऊ शकतं, जागा व्यापू शकतं. कॉन्सिक्वेंटली गॅसेस हॅव नायदर डेफिनेट शेप नॉर डेफिनेट व्हॉल्यूम, म्हणजे याला शेपही नाही व्हॉल्यूमसुद्धा नाही. पहा आता इथे डायग्राम टेबल दिलेलं आहे डिस्टिंग्विशन, लगेच लक्ष देईल. सॉलिड फ्लुइडिटी, रिजिडिटी, प्लॅस्टिसिटी आणि इलॅस्टिसिटी. फ्लुइडिटी म्हणजे वहनक्षमता, जसं आपण पाणी टाकलं की वाहतं. रिजिडिटी म्हणजे धारकता किंवा त्याला आपण म्हणतो स्टेडीनेस, एका ठिकाणी स्थिर राहणं. प्लॅस्टिसिटी म्हणजे ताणणे, सॉरी प्लॅस्टिसिटी म्हणजे प्लॅस्टिकसारखं दिसणं, थोडंसं फॉर्म करणं, एक लेअर फॉर्म करणं, तयार करणं. इलास्टिसिटी म्हणजे ताणणं, स्ट्रेच होणं. आता कोणाकोणामध्ये सॉलिड तिन्ही असतं, रिजिड पण आहे दगडासारखा, प्लास्टिक प्लास्टिसिटी आहे प्लास्टिकसारखा, आणि इलास्टिक आहे रबरसारखा. बरोबर, रबर सॉलिड आहे, इलास्टिक प्लास्टिक प्लास्टिसिटी, आणि दगड घेतलं आपण, लाकूड घेतलं तर ते रिजिड आहे, म्हणजे ते एका ठिकाणी टाकलं तर एका ठिकाणीच थांबून राहतं, पळत नाही कुठे. सो इट इज रिजिडिटी. हे तिन्ही प्रॉपर्टी सॉलिडमध्ये आपल्याला दिसून येतात. लिक्विडमध्ये आणि गॅसमध्ये मात्र ह्या दोघं दिसत नाही, रिजिड नाही, पाणी वाहत राहतं म्हणजे रिजिड नाही, फक्त एकच आहे फ्लुइडिटी, कारण हे दोन्ही फ्लुइड आहे, हे वाहत राहतं, हवा वाहते, पाणी वाहतं, ठीक आहे. व्हॉल्यूम कुणाला आहे, सॉलिडला आणि लिक्विडला आहे. पा, सॉलिड अँड लिक्विड हॅव डेफिनाईट व्हॉल्यूम, सॉलिड अँड लिक्विड हॅव डेफिनाईट व्हॉल्यूम, बट गॅसेस डू नॉट हॅव डेफिनाईट ऑर इनडेफिनाईट, अपोजिट, डेफिनेटच्या अपोजिट इनडेफिनाईट. शेप ओनली सॉलिड हॅव डेफिनाईट शेप, आकार कोणाला आहे, फक्त सॉलिडला, बाकी लिक्विडला आणि गॅसला इनडेफिनाईट. कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे दाबून आपण ते त्याचा शेप बदलू शकतो. सॉलिड निग्लिजिबल म्हणजे खूप, आता तुम्ही म्हणाल मग कोणती,
तर समजा जर बळ घेतलं ते थोडंसं दाबलं जातं, प्रेस होतं, पण पुन्हा ते मूळ जागेवर येतं, त्याच्यामुळे निग्लिजिबल सगळ्या सॉलिडच्या बाबतीत नाही. लिक्विड व्हेरी स्मॉल, लिक्विड कॉम्प्रेस होतं कमी प्रमाणात. गॅसेस आर व्हेरी लार्ज ऑर व्हेरी हाय, खूप मोठ्या प्रमाणात त्याला कॉम्प्रेस करणं शक्य आहे. आता इंटरमॉलिक्युलर फोर्स कुणामध्ये जास्त आहे? सॉलिड स्ट्रॉंग सगळ्यात जास्त सॉलिडमध्ये आहे, लिक्विडमध्ये मॉडरेट अँड गॅसेसमध्ये व्हेरी वीक, खूप कमी आहे. नेक्स्ट, द डिस्टन्स बिटवीन पार्टिकल्स इन सॉलिड व्हेरी मिनिमम, खूपच कमी आहे. इन लिक्विड मॉडरेट म्हणजे मध्यावरती येतं, कमी प्रमाणात नाही, आणि गॅसेसमध्ये व्हेरी लार्ज. हे तिघांचीही डिस्टिंग्विश छान पद्धतीने तयार करा, काहीही अडचण असेल ते विचारा. या ठिकाणी एक चार्ट आहे. राईट द कंपोजिशन ऑफ द फॉलोइंग मटेरियल्स बाय मीन्स ऑफ केमिकल फॉर्म्युले अँड क्लासिफाय देम अकॉर्डिंग टू. आता आपल्याला हे क्लासिफाय करायचे. वॉटर केमिकल फॉर्म्युला H2O, टाईप आहे कंपाऊंड, राईट, इट इज अ कंपाऊंड. कार्बन C, इट इज इलेमेंट. ऑक्सिजन O, इलेमेंट. एअर काय? इट इज अ मिक्सचर ऑफ नंबर ऑफ गॅसेस, ऑक्सिजन नायट्रोजन हे सगळे एकत्र आहे. म्हणजे इथे ना, इथे कंपोजिशन फॉर्म्युला काय देणार, कंपोजिशनमध्ये हायड्रोजन गॅस, ऑक्सिजन गॅस, नायट्रोजन गॅस, लाईक दॅट. आणि टाईप्स ऑफ मॅटरमध्ये ना मिक्सचर, हा मिक्सचर आहे. ॲल्युमिनियम इज अन इलेमेंट, त्याचा सिम्बॉल आहे Al, सो इलेमेंट. ब्रास इज अन मिक्सचर ऑफ टू इलेमेंट, ब्रास इज अ मिक्सचर ऑफ कॉपर अँड टिन. कॉपर आणि टिन जे आहेत, सॉरी कॉपर आणि झिंक, नॉट अ टिन, कॉपर आणि झिंक, कॉपर आणि जस्त, तांब आणि जस्त, याला आपण ब्रास म्हणतो. तर हे जे ब्रास आहे ते मिक्सचर आहे. कार्बन डायऑक्साईड CO2 काय आहे, कंपाऊंड आहे, राईट. म्हणजे याच्यावर लक्षात आलं असेल ते इलेमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचर असे त्यांची क्लासिफिकेशन केलेलं आहे. दिस इज द सेकंड मेथड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ मॅटर. इन दिस मेथड द क्रायटेरिया यूज फॉर क्लासिफिकेशन ऑफ मॅटर इज केमिकल कंपोजिशन ऑफ मॅटर. आता हा सेकंड टाईप आहे क्लासिफिकेशनचा. पहिला आपण स्टेट्स पाहिलं होतं, आता इथे आहे केमिकल कंपोजिशन. वी हॅव सीन द प्रिव्हियस स्टँडर्ड दॅट मॅटर इज क्लासिफाईड इंटू 3 टाईप्स, इलेमेंट, कंपाऊंड अँड मिक्सचर. बाय कन्सिडरिंग वेदर द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॅटर आर सिमिलर ऑर डिफरंट अँड व्हॉट आर दे आर मेड अप ऑफ, म्हणजे तो कशापासून तयार झालेला आहे, आपण त्याच्याहून त्याचे तीन टाईप क्लासिफाय केले होते. पहिला होता इलेमेंट, दुसरा होता कंपाऊंड आणि मिक्सचर. सोपं आहे, इलेमेंट हायड्रोजन, ऑक्सिजन, हेलियम, नियॉन, हे जे आपण म्हणतो हे सिंगल ॲटॉमिक स्टेटमध्ये, याला आपण इलेमेंट म्हणतो जे नॅचरली ऑकरिंग आहे. आणि जर आपण कंपाऊंड म्हटलं तर दोन ॲटम एकत्र केले, दोन इलेमेंट एकत्र केले, वॉटर H2O कार्बन डायऑक्साईड, याला आपण कंपाऊंड म्हणतो. आणि मिक्सचर म्हणजे काय, भेळ, मुरमुरे, चुरमुरे, बाकी सगळे एकत्र केलं की तयार होतं. मग मिक्सचरचं एक्झाम्पल दिलं तर शरबत, लिंबू पाणी, त्याच्यात काय केलं आहे आपण, लिंबू, साखर, पाणी, मीठ असं एकत्र केलं, तसंच आहे मिक्सचर. जसं आता वरती ब्रासचं पाहिलं, ब्रास कॉपर आणि झिंक यांच्यापासून तयार झालं, हे काय झालं, मिक्सचर झालं, दोन्ही एकत्र केले आणि तयार झालं ब्रास. हवा, एअर काय आहे, मिक्सचर आहे, कारण त्याच्यात ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड, केमिकल रिॲक्शन झाले नाही, एकमेकाला बॉन्ड तयार केलं नाही, ते फक्त एकमेकांमध्ये मिक्स झालेलं आहे, सो मिक्सचर. ऑल द स्मॉलेस्ट पार्टिकल दॅट इज ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स इन अ इलेमेंट ऑर अ कंपाऊंड आर अलाईक, हवेवर द स्मॉलेस्ट पार्टिकल इन अ मिक्सचर आर टू ऑल मोर टाईप्स. इलेमेंटमध्ये ॲटम आहे स्मॉलेस्ट पार्टिकल, आपण जर हायड्रोजन म्हटलं तर H, तसं कंपाऊंडमध्ये आहे मॉलिक्युल, म्हणजे H2Oचं मॉलिक्युल असं म्हणू शकतो आपण. तसं मिक्सचरमध्ये मात्र वेगवेगळे टाईप असतात, मिक्सचरमध्ये वेगवेगळे इलेमेंट असतात, कंपाऊंड असतात, जसं हायड्रोजन, ऑक्सिजन. त्यामुळे द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ अन इलेमेंट कंटेन्स आयडेंटिकल ॲटम. इलेमेंटमध्ये सगळे सेम ॲटम असतात, त्याला आयडेंटिकल म्हणतो. फॉर एक्झाम्पल, ईच मॉलिक्युल ऑफ ऑक्सिजन कंटेन 2 ऑक्सिजन ॲटम इन बॉन्डेड स्टेट,
ऑक्सिजन म्हटलं की ओ टू आणि ऑक्सिजनचे दोन ॲटम म्हणजे हा झाला इलिमेंट. द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॉलिक्युल ऑफ कंपाऊंड आर फॉर्म बाय जॉईनिंग टू ऑल मोर टाईप्स ऑफ ॲटम टू इच अदर. पण कंपाऊंडचा जर मॉलिक्युल म्हटला तर तो दोन किंवा जास्त ॲटम एकमेकाला अटॅच होऊन तयार झालेला असतो. फॉर एक्झाम्पल, पहा इथे एक्झाम्पल आहे. फॉर एक्झाम्पल, ईच मॉलिक्युल ऑफ वॉटर कंटेन टू हायड्रोजन ॲटम जॉईन टू वन ऑक्सिजन ॲटम. H2O, दोन हायड्रोजन आणि एक ऑक्सिजन एकत्र येऊन तयार झालेला आहे पाण्याचा रेणू, H2O मॉलिक्युल. द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मिक्सचर आर ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स ऑफ टू ऑर मोर इलेमेंट कंपाऊंड्स. मिक्सचरमध्ये मात्र तसं काही नाही, मिक्सचरमध्ये आपण कंपाऊंड मिक्स करू शकतो, इलेमेंट मिक्स करू शकतो, काहीही करू शकतो. फॉर एक्झाम्पल, द मेन कन्स्टिट्युएंट मॉलिक्युल्स ऑफ द मिक्सचर नेमली एअर. आता हवा म्हटलं ते हवेमध्ये काय काय, नायट्रोजन, ऑक्सिजन, आर्गॉन, वॉटर वेपर्स, कार्बन डायऑक्साईड, अजून सुद्धा बाकीचे आहेत. सिमिलरली द मिक्सचर अँड अलॉय दॅट इज ब्रास कंटेन्स ॲटम ऑफ कॉपर अँड झिंक, व्हाईल ब्रॉन्झ कंटेन्स ॲटम्स ऑफ इलेमेंट कॉपर अँड टीन. म्हणजे कॉपर आणि टीन जे आहेत त्याच्यापासून तयार होतो ब्रॉन्झ, इट इज अ मिक्सचर. आणि कॉपर आणि झिंक एकत्र केलं की तयार होतं ब्रास. ओके, पितळा आपण म्हणतो ना, पितळाची भांडी ती. आणि ब्रॉन्झ मेडल माहिती आहे आपल्याला, सिल्वर गोल्ड आणि सॉरी गोल्ड सिल्वर आणि ब्रॉन्झ. एक नंबरला गोल्ड, नंतर सिल्वर आणि सगळ्यात नंतर असतं ब्रॉन्झ. मग हे ब्रॉन्झ जे तयार केलेलं ते कॉपर आणि टीनपासून तयार केलेलं असतं. सो इट इज अ मिक्सचर. ओके, द फिगर 6.4 शोज अ स्केमॅटिक सब मायक्रोस्कोपिक पिक्चर ऑफ द टाईप ऑफ मॅटर नेमली एलिमेंट कंपाऊंड अँड मिक्सचर. आता इथे एलिमेंट कंपाऊंड आणि मिक्सचरचं थोडक्यात एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. पहा, एक्झाम्पल आहे एलिमेंट, पहिला आहे नायट्रोजन मॉलिक्युल N2, एलिमेंट N2. आता सगळे N2 चे दिसतात, पहा N दोन दिसतात, याचा अर्थ दोन्हीही सेम आहे, कलर बदललेला नाही. इकडे कंपाऊंडमध्ये पण नायट्रोजन डाय ऑक्साईड मॉलिक्युल NO2, म्हणजे एक नायट्रोजन दोन ऑक्सिजन इथे दिसतं. पहा, मध्यभागी नायट्रोजन व्हाईट कलर दाखवलं आहे आणि दोन ब्ल्यू कलरचे, स्काय ब्ल्यू कलरचे ऑक्सिजन, तसं NO2 दाखवलेलं आहे. मिक्सचरमध्ये काय, मिक्सचर ऑफ N2 आणि NO2. मग N2चं घेतलं एक, NO2चं N2 NO2, असे मिक्स केले. आता हे इथे केमिकल बॉन्डने एकमेकाला जोडले गेले नाही, वेगवेगळेच आहे, मिक्स झालेले आहे फक्त. जसं आपण भेळ पाहिली तर भेळेमध्ये आपण जे शेंगदाणे आहे त्याच्यात अजून काय बाकी बारीक शेव, तिखट शेव, हे सगळं वेगळं दिसतं आपल्याला, असं काही एकत्र झालेलं दिसत नाही. आपण सहजसहजी हाताने वेगळं करू शकतो, तसंच आहे मिक्सचरमध्ये ते मिक्स झालेलं आहे, बाकी काही नाही. सेकंड एक्झाम्पल दाखवलं ऑक्सिजन मॉलिक्युल O2. आता इथे सुद्धा ब्ल्यू दाखवले, म्हणजे हे सेम आहे. नायट्रिक ऑक्साईड मॉलिक्युल NO मध्ये मात्र एक व्हाईट कलरचा नायट्रोजन आहे आणि स्काय ब्ल्यू कलरचा ऑक्सिजन आहे, म्हणजे हा झाला कंपाऊंड. हे एकमेकाला जोडले गेलेले आहे आणि डिफरंट आहे ॲटम किंवा इलेमेंट, म्हणजे हा कंपाऊंड N2 अँड O2. आता नायट्रोजन आणि ऑक्सिजनचं मिक्सचर घेतलं आहे, व्हाईट कलरचे आहेत नायट्रोजन आणि ब्ल्यू कलरचे आहेत ऑक्सिजन. पहा, इलेमेंट कन्स्टिट्युएंट सबस्टन्स ऑफ इलेमेंट इज ओनली वन अँड इट इज दॅट इलेमेंट इटसेल्फ. याच्यामध्ये सगळे जे कन्स्टिट्युएंट इलेमेंट आहे, म्हणजे तयार झालेला जो इलेमेंट आहे तो त्याच ॲटम्सचा आहे. ऑक्सिजन म्हटलं की फक्त ओज दिसणार, नायट्रोजन म्हटलं की फक्त नायट्रोजन, आर्गॉन म्हटलं की AR दिसणार, लोखंड म्हटलं की फक्त FE दिसणार, दुसरा मिक्स दिसत नाही, दुसरा कोणताच नाही. कंपाऊंडमध्ये मात्र कन्स्टिट्युएंट सबस्टन्स ऑफ अ कंपाऊंड इज ओनली वन अँड इट इज दॅट कंपाऊंड इटसेल्फ. कन्स्टिट्युएंट सबस्टन्स ऑफ कंपाऊंडमध्ये सुद्धा काय होतं आहे की तोच कंपाऊंडचा मॉलिक्युल दिसतो, म्हणजे वॉटर म्हटलं की H2O, तेच H2O. ठीक आहे, कंपाऊंड कसं तयार होतो माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही कन्फ्यूज होऊ नका. दोन ॲटम एकत्र आले, दोनपेक्षा जास्त आले, कंपाऊंड तयार होतो. साखरेचा म्हटलं तर C12 H20O11, कार्बन डायऑक्साईड CO2, नायट्रोजन डायऑक्साईड NO2, कार्बन मोनॉक्साईड CO, म्हणजे अशा पद्धतीने ते तयार होत असतात. पण पाणी घेतलं की पाणी जाणं H2O, दुसरं काही येणं नाही. इथे मात्र काय होतं, कन्स्टिट्युएंट सबस्टन्स ऑफ अ मिक्सचर आर टू ऑर मोर इलेमेंट्स अँड ऑर कंपाऊंड. इथे मात्र मिक्सचरमध्ये इलेमेंट आहे, काही कंपाऊंड आहे, दोन्ही इलेमेंट आहे, असं मिक्स केलेलं आहे, भेसळ केलेलं आहे. इन इलेमेंट ऑल द ॲटम्स ऑफ मॉलिक्युल्स ऑफ अन इलेमेंट आर अलाईक.
इलेवन मधे सगळे ऐटम आहेत ते सगळे सारखेच आहेत, ओके सारखेच आहे. इथे मात्र ऑल द मॉलिक्यूल्स ऑफ कंपाउंड आर अलाइक, कंपाउंड मध्ये असलेले मॉलिक्यूल सुद्धा सारखेच आहे, म्हणजे H2O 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 NO2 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 तो वरती पाहिले आपण डायग्राम मध्ये. इथे मात्र ऍटम्स ऑफ मॉलिक्युल्स ऑफ मिक्सचर आर ऑफ टू ऑर मोर टाइप्स. इथे मात्र नायट्रोजन हायड्रोजन ऑक्सिजन असे वेगवेगळे दिसतात मिक्सचरमध्ये. इलिमेंट ऑल द ऍटम्स इन अ मॉलिक्युल्स ऑफ एन इलिमेंट आर अलाइक अँड आर जॉईन टू ईच अदर बाय केमिकल बॉन्ड. इथे मात्र सगळेचे सगळे सारखेच असतात, ॲटम सगळे सारखे इलिमेंटचे आणि ते जर एकमेकांमध्ये केमिकल बॉन्डने जॉईन झालेले असतात. इथे मात्र द कन्स्टिट्युएंट ऍटम्स ऑफ मॉलिक्युल्स ऑफ कंपाउंड आर ऑफ टू ऑर मोर टाइप्स अँड आर जॉईन टू इच अदर बाय केमिकल बॉन्ड. इथे जसं सेम आहेत इलिमेंटमध्ये सगळे ॲटम, इथे मात्र वेगळे आहेत. H2O दोन हायड्रोजन एक ऑक्सिजन केमिकल बॉन्डने जॉईन झालेले आहेत, पण इथे मात्र ॲटम दोन्ही वेगळ्या इलिमेंटचे आहेत, टू ऑर मोर डिफरंट ॲटम्स. द कन्स्टिट्युएंट मॉलिक्युल्स ऑफ मिक्सचर आर डिफरंट फ्रॉम ईच अदर अँड आर जॉईन्ड बाय केमिकल बॉन्ड्स. आर नॉट जॉईन्ड बाय केमिकल बॉन्ड. इथे दोन्हीकडे केमिकल बॉन्ड दिसतो, इथे मात्र केमिकल बॉन्ड नाही. तुम्हाला वेगवेगळे दिसेल पावरती डायग्राममध्ये पाहिलं तर एकालाही एकमेकाला जॉईन झालेलं दिसत नाही. दॅट मीन्स दे आर फ्री, एकमेकाला जॉईन नाही, फक्त काय आहे मिक्स झालेले आहेत. ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स ऑफ डिफरंट इलिमेंट्स आर डिफरंट. इथे मात्र ॲटम जर आपण हायड्रोजन म्हटलं की H येणार, ऑक्सिजन म्हटलं की O येणार, म्हणजे वेगवेगळे ॲटम घेतले, सॉरी वेगवेगळे इलिमेंट घेतले तर त्यांचे ॲटमसुद्धा वेगवेगळे असतात. द प्रपोर्शन ऑफ कॉन्स्टंट इलिमेंट इन अ कंपाऊंड इज कॉन्स्टंट. इथे मात्र कंपाऊंडमध्ये मी जर पाणी म्हटलं तर तुम्ही फॉर्म्युला काय सांगणार, H2O ते पाणी कोणतं आहे, समुद्राचं आहे, पावसाचं आहे, नदीचं आहे, तलावाचं आहे, कोणतंही असू, पण त्याचं कॉन्स्टिट्युएंट प्रपोर्शन कॉन्स्टिट्युएंट कंपोजिशन म्हणजे दोन हायड्रोजन एक ऑक्सिजन बदलणार नाही. इथे तेच म्हटलेलं आहे, द प्रपोर्शन ऑफ कॉन्स्टिट्युएंट इलिमेंट इन अ कंपाऊंड इज कॉन्स्टंट. कॉन्स्टिट्युएंट ऑफ एन इलिमेंट बदलत नाही, इथे मात्र बदलतं. द प्रपोर्शन ऑफ कॉन्स्टंट सबस्टन्स इन अ मिक्सचर कॅन बी चेंज. आता सांगा, भेळ करताना तो माणूस मोजून देतो का ही शेवडी एवढ्या ग्रॅमची, मुरमुरे एवढेच, शेंगदाणे एवढेच, अंदाजे टाकतो रँडमली, म्हणजे मिक्सचरमध्ये कोणतेही मोजून मापून नसतं. दॅट मीन्स द कॉन्स्टंट्स आर नॉट फिक्स ऑर इन अ कॅन बी चेंज. इन कंपाऊंड प्रॉपर्टीज ऑफ कंपाऊंड आर डिफरंट दॅन दोज ऑफ द कॉन्स्टंट इलिमेंट. कंपाऊंड प्रॉपर्टीज ऑफ कंपाऊंड्स आर डिफरंट फ्रॉम देअर कॉन्स्टंट इलिमेंट. आता एक्झाम्पल, पाणी H2O कशापासून तयार झालं आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे दोन एलिमेंट आहे. आता हायड्रोजन काय आहे, हायड्रोजन फ्लेमेबल आहे, तो लगेच पेटतो, आणि ऑक्सिजन हेल्प फॉर कंबशन. पण त्यांच्यापासून तयार झालेलं पाणी मात्र आग विझवण्याचं काम करतं, इट यूज ॲज अ फायर एक्सटिंग्विशर. याचा अर्थ जे तयार झालेलं कंपाऊंड आहे आणि कशापासून तयार झालं ते एलिमेंट आहे, यांच्या दोघांच्या प्रॉपर्टीज वेगवेगळ्या असतात. आणखीन एक एक्झाम्पल, कार्बन डायऑक्साईड. आपल्याला माहिती आहे की कार्बन डायऑक्साईडसुद्धा आग विझवण्याचं काम करतो, इट इज यूज ॲज अ फायर एक्स्टिंग्विशर. पण आपण जर कार्बन म्हणजे लाकूड घ्या, कोळसा घ्या, तो कार्बनपासून बनलेला आहे, त्याला जर आपण पेटवलं तर लगेच पेटतो. आणि ऑक्सिजन हा तर ज्वलनास मदत करतो, इट इज यूजफुल फॉर कंबशन. पण यांच्यापासून तयार झालेला कार्बन डायऑक्साईड मात्र आग विझवण्याचं काम करतो, याचा अर्थ त्यांच्या मूळ प्रॉपर्टीज मात्र बदलतात. आणखीन एक पहा, मीठ. मीठ NaCl सोडियम क्लोराईड, सोडियम विषारी आहे, क्लोरीन विषारी आहे, दोन्ही खूप विषारी आहे. आपण जर सेपरेट सोडियम आणि क्लोरीन खाल्ले तर 100% मरणार. पण सोडियम आणि क्लोरीन एकत्र येऊन तयार झालेला जो NaCl कंपाऊंड आहे त्याला आपण मीठ म्हणतो, त्याने मरत नाही. इट इज इसेन्शियल फॉर फूड, खूप महत्त्वाचं आहे. द प्रॉपर्टीज ऑफ कॉन्स्टंट सबस्टन्स आर रिटेन इन अ मिक्सचर. आता भेळ घेतली, भेळेमध्ये आपण मुरमुरा खाल्ला, चव बदलेल का, म्हणजे सेपरेट मुरमुराची चव आणि भेळीतल्या मुरमुराची चव सारखी असेल का वेगळी, सारखीच असणार. तिखट शेव खाल्ली, सेपरेट शेव खाल्ली, सेम असणार. याचा अर्थ मिक्सचरमध्ये जे कॉन्स्टंट आहेत, म्हणजे तयार केलेले जे काही कॉन्स्टंट आहेत, कंपाऊंड आहेत, ते सगळे जरी एकत्र केले तरी त्यांची चव, म्हणजेच त्यांच्या प्रॉपर्टीज बदलत नाही. ओके, सो दिस इज ऑल अबाउट कंपाऊंड मिक्सचर अँड एलिमेंट.
व्यवस्थित नोट्स तयार करा, व्यवस्थित व्हिडिओ पहा, समजून घ्या, आणि काही डिफिकल्टी असेल तर मला विचारा.